योग्य प्रश्न विचारला. सर्वसामान्य शिपाई म्हणून आमच्या सैन्यात आपली भरती झाली. होय राजे. पराक्रमाचा धैर्याचा मेरू आणि शौर्याचा सागर म्हणून वारंवार केलेले पराक्रम आमच्या दृष्टिक्षेपात आलाय आणि म्हणून आपली पदोन्नती करण्यात आली. आपल्या पदात वाढ झाली. पण आज शब्दाला आमची मान का तोडला? काय चुकलंय आमची? प्रत्येक वीरानं सागरासारखं उसळायचं असतं. कर्तव्याच्या लाटा बनून किनाऱ्याला आपटायचं असतं. सागरात पाणी किती आहे याला महत्व नाही, त्याच्या लाटा किनाऱ्यापर्यंत किती पोहोचतात या पूर्वी तुम्ही किती पराक्रमी होता याला मी प्राधान्य देत नाही. पण सांप्रत तुम्ही किती कर्तव्य शून्य बनलात हे पाहणं गरजेचं राजे. किनारा तटी असणाऱ्या वाळूची पर्वा कधीच आम्ही केली नाही. वराच्या स्वतःला आम्ही किनाऱ्यावर धडकलो. या राष्ट्रासाठी आम्ही आमचं संपूर्ण जीवन वाहिलं. आपण अशा तऱ्हेचे शब्द तुमच्या मुखातून कधीच उच्चारले नाही. मग सांगा राजे, आज असे शब्द उच्चारून आमची मान का तोडली? सेनाने संप्रत राज्यात काय घडलं जातंय? राजे, जिने प्रतिदिनी कुणीतरी एक अपहरण करता अपहरण करतोय आणि मनरात अत्याचार चालवितोय. हे सगळं घडत असताना सुद्धा तुम्ही मोडून गप्पा आहात. राजे, म्हणजे तुम्हाला काय वाटतं? ही गोष्ट आम्हाला ज्ञात नाही. राजा, ही गोष्ट आम्हाला केव्हाच ज्ञात आहे. ही दुर्घटना आपल्याला ज्ञात होती. मग कुठे आपले पराक्रम अपूर्ण ठरले? कुठे आपल्या शौर्याला अरे म्हणून त्या अपहरण करताना तुम्ही शासन करू शकला नाही आहात. राजे, नाही आमच्या पराक्रमाला खिळी बसली. मग नाही आमचे पराक्रम निभावले. आम्ही संपूर्ण राष्ट्राला खडेकोट पहारा दिलाय. मुंगी सुद्धा आज प्रवेश करू शकणार नाही एवढी दक्षता आम्ही घेतली. कुणी जाणणार परराष्ट्रातून आपल्या स्वराष्ट्रात आला नाही किंवा स्वराष्ट्रातील युवती परराष्ट्रात गेलेली. मग अर्थ जातामुळे असा आहे की हा अपहरण करता स्वदेशी आहे. ज्यानं आमचं अन्न खावं त्यानं आमच्या अन्नावर बेईमानी पत्करावी. अपराधी अपराधी आहे तो स्वदेशी असो किंबहुना परदेशी असाव. राजे, ही गोष्ट आम्ही गुप्त हेरांजवळ सोपविली आणि गुप्त हेरांकडे जी वार्ता कळली ती वार्ता ऐकताच क्षणभर मस्तक बधीर झालं. काय कळलंय आपल्याला? राजे, कोण आहे तो अपहरण करता? राजे, कृपा करा. राजाने हा प्रश्न आम्हाला विचारू नये आणि या दुर्दैवी सेनानीला त्याचं उत्तर या राणाने स्वसुखापेक्षा जनहित पाहणं गरजेचं आहे. तमाम जनता भयावह अवस्थेत अर्थात. सांगा मला हा अपहरण करता कोण आहे? माझ्या न्याय कक्षेत अपतेष्टाचा सुद्धा विचार केला जात नाही. आणि जर सांगत नसाल तर या क्षणी सक्ती करतोय मी. राजा करून आमचं तोंड का उघडला? तुमच्या चरणाची धूळ मस्तकाला चर्चित केल्याशिवाय अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंबही आम्ही सेवन केला नाही. मग राजा राजे, हे जे राज्यात घडतंय तो घडविणारा दुसरा तिसरा कोणी नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास का नाही समजू शकलो मी. राजे, कुंपणात शेत खाऊ लागलंय. तरी पण आपलं संक्षिप्त बोलणं दिसतंय मला. मग आपल्या बोलण्याचं गांभीर्य काय जाणून घ्यावं आम्ही? हे घडतंय. प्रतिदिन एका युवतीचं चौर्य कर्म केलं जातंय. ही करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून तुमच्या पाठीवर जन्म घेणारा तो चंद्रशेखर.
माझ्या रक्तावर माझा विश्वास आहे, माझ्या संस्कारांवर माझा विश्वास आहे. ज्याला मी वाढविलाय, ज्याला मी घडविलाय, संस्काराचा विचार पंचांच्यावर गेलाय तो माझा युवराज. आणि तिच्या हीन मार्गाने आपली बाजूला कधी वळविणार नाही. राजे, आपल्या संस्कारावर आमचाही विश्वास आहे. मग दगडाचा सुद्धा देव बनविण्याचं सामर्थ्य त्यांच्या संस्कारात आहे. आम्ही सुद्धा माणसात आहोत, तर केव्हा तुमच्यामुळेच. राजे, काय झालंय माहिती? काय झाले? द्राक्षाच्या वेल चढली कडुलिंबा, फळे कटू कैशी दोष संगतीचा. फळे कटू कैसे दोष संगतीचा? राजे, म्हणजे संगतीनं पोर बिघडलंय. काय करतोय तो? राजे, एवढंच करून युवराज थांबले नाही तर युवराज दारूच्या अड्ड्यावर जाता. सेवा काय करतो? धुंद होता तेव्हा धनी राजा सुगाराचाही अड्डा होता. आणि धनी एवढ्यावरही युवराज थांबले नाही. ज्या गोष्टीचा आपल्याला भीत येतो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही काही जणांचे हात तोडला, तीच गोष्ट युवराज वेशीच्या पाणी. काय म्हणाल? माझा शेखर दारू पीत, माझा शेखर सुगारांच्या जवळ जातो. युवराज चंद्रशेखर रेषेची मारी चढतो. स्वतःला सावरा, आपला तोल जाऊ देऊ नका. सेनाने, काय? माझ्या न्यायात माझा तुझा नाही, माझ्या न्यायात तुझा भाव नाही. होय, माझा न्याय नेहमी डोळस असतो, आंधळा कधी नसतो. अगदी बरोबर. बंधू जरी माझा असला तरी सत्याची पडताळणी करणं गरजेचं आहे. आणि वास्तवात जर का तो अपराधी दिसला असेल तर माझ्या धर्मशिरस्त्याप्रमाणे त्यालाही शासन करणं मला गरजेचं पण वाटेल. राजे, काय ते? आपल्या एका विनंती अर्जाचा स्वीकार करावा. कोणत्या? राजाने युवराजाला सुधारण्याची संधी द्यावी अशी आमची कळकळीची विनंती आहे. चौकशी अंती उत्तर करण्यात येईल. पण तुम्हाला राजाज्ञा, और कुठेही असू द्या, ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेत या राजप्रासादी त्याला पाठवणे करा. जशी आपली इच्छा. आणि ही राजाज्ञा आहे, बंधू आज्ञा भय आम्हाला संदेश कळवा. मिळाला, स्वकर्तव्य बाजूला सारीला आणि राजप्रासादापर्यंत आलोय खरा. कोण कारणास्तव दारांनी पाचारण केलं हे जाणून घ्यावं. तुमचा कनिष्ठ भ्राता युवराज चंद्रशेखर आपल्या पदकमणी लिहितो. शुभानी मंगळासनाचा आशीर्वाद द्यावा. शुभानी मंगळासनाचा आशीर्वाद द्यावा.
कौतुकाची थाप नेहमी पाठीवर देणारे आज माझे दादा, लुच्चा लुच्चा घाल लुच्चा देणारे आज माझे दादा, दादा आशीर्वाद देता लत्ता प्रहार केला. दादा सांगा, कोण शारीरिकच्या हीन मार्गाने तुमचा बंधू वाटचाल करू लागला? देवराज, पण आशीर्वाद देत एकच लत्ता प्रहार तुम्ही केला. देवराज, मनात कदाचित अचंबा प्राप्त झाला असेल. राजप्रासाद आल्यानंतर बा युवराज म्हणजे भावाला आपल्याला हृदयाशी कौंडाळलेलं. आशीर्वादात ते हात उंचावले गेले, त्यात हाताना एक चपरा तुमच्या श्रीमुखात मला द्यावं लागलं. युवराज, एक आई चौधऱ्यामधून बंधूंचा जन्म झाला. युवराज, पण तुमच्याने माझ्या वयात बरंच अंतर. घडलेल्या दुर्घटना या भावानं सोसलाय, त्या आघात भावानं सोसलाय. युवराज, राज्याची धुरा सांभाळणारे आपले जन्मवती पितृदेवता त्याने म्हणे नसताना सुद्धा युवराज गावाच्या पडद्याआड गेली. पण तारुण्यात आपल्या आईला वैधव्य मिळालं. युवराज, पण एक स्त्री असूनही नाही खचून गेली. त्यात धीर गंभीरतेने उभं राहण्याचा प्रयत्न आईनं केला. पण युवराज, पती विरह आई जास्त दिवस नाही सहन करू शकली. युवराज, हा म्हणतात आपली आई अंथरुणाला खिळली. युवराज, तुम्ही लहान होता, तुम्हाला या गोष्टीची काहीच ज्ञाती नव्हती. एक दिवस आईचे डोळे अधिकाधिक पाण्यानं डबडबले. गहीवरल्या सुरानं आईनं मला जवळ बोलावी. आईच्या कुशीत निवांतपणे हात वराई करत पहुडला होता तुम्ही. तसाच मी आईकडे गेला. आईनं एका हातानं तुमचा हात आपल्या हाती घेतला, दुसऱ्या हाताने माझा हात आपल्या हाती घेतला आणि क्षणार्धात तुमचा हात माझ्या हाती दिला. आणि युवराज, आपल्या आईला रडू आवडेल. क्षणार्धात माझी आई मला म्हणाली की बाळ चंद्रबाबू, तुम्हा दोघांची काही क्षणापुरती मी सोबती नाही. स्वर्गाच्या पहिल्या पायरीवर माझं पहिलं पाऊल आहे. पण अजूनही माझं प्राणक्रमण होत नाही, कारण तुम्ही दादा, मी आईचा फार जीव होता तुमच्यावर, कारण तुम्ही लहान होता. आई गहीवरून म्हणाली की बाळ, आजपासून हा माझा नव्हे तुझा असा समज. त्याची आई तूच हो, त्याचा बाप तूच हो, त्याचा बंधूही तूच हो, त्याचा मित्रही तूच हो. जगातील जेवढे जेवढे प्रेम आहे ते सारे प्रेम तूच हो, हे शब्द तिच्या मुखातून बाहेर पडले. जेव्हा नाजूक पावलाने या समाजात फिरेल ना आणि बोबड्या बोलांना बोलू लागेल ना, तेव्हा युवराज तुम्हाला वाटेल ते विचारण्याचा प्रयत्न करते. दादा, जगातील प्रत्येक मुलाला आपल्या आईचं प्रेम मिळालं जातं. मग माझी आई कुठं आहे? तर त्याची उणीव त्या लबाडाला कधी भासवून देऊ नकोस. समजायला लागल्या दिवसापासून मन मानेल तर तुझ्याकडे मागे वेळ परतवे, तुझ्या सुखाकडे दुर्लक्ष कर. पण माझ्या लबाडाला दुःखाची झळ पोचू देऊ नकोस. आज बसरा माझा नव्हे तुझा समान, एवढंच बोलली. पण युवराज, आपल्या आईनं डोळे गेली. या पृथ्वीच्या रंगमंचाचा शेवटचा निरोप घेऊन आपली आई सुद्धा काळाच्या पडद्याआड झाली. परमेश्वरानं राहिलेलं आमचं एकुलतं एक सुखही आमच्यापासून दुरावून गेलं. आणि त्या दिवसापासून युवराज, तुमच्यासाठी ना या भावानं आपल्या हाताचं पाळणं केलं. दास जसे नोकर चाकरांच्यावर विसंबून नाही राहिलो मी. स्वतः मी तुम्हाला माकू खातील. युवराज, अंगणाचं कुठं रांगत गेला आणि ठेच लागून पडला तर त्याच्या वेदना या भावाला ताणवत होत्या. मूल म्हणे 15 वर्षाचं झालं की समाजातील बऱ्या वाईट गोष्टी त्या मुलाला कळतात. पण युवराज, त्याही वयाची प्रतीक्षा मी नाही केली. राजकारणातून जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या समाजात बरं काय वाईट काय हे सारं या भावानं तुम्हाला समजाविलं. आणि आज काय
उज्जैनीचा समर्थ नेता या नात्याने विचारेल. म्हणजे युवराज तुमच्या वयाकडे बघून विचारावं असंही वाटत नाही, पण संगती संगदोष. संगतीनं बिघडलेली आजकालची पोरं ना आई वडिलांच्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, स्वतःच्या घराचा विचार नसतो, आपल्याही प्रतिष्ठेचा विचार नसतो. कारण दुर्गुणाला वयाची मर्यादा नाही. आणि म्हणून विचारतोय विचारात युवराज, तुम्ही दारूच्या अड्ड्यावर तुम्ही दारूच्या अड्ड्यावर जाता का? हो. तुम्ही जुगारांच्या अड्ड्यावर जाता? तुम्ही जुगाराच्या अड्ड्यावर जाता का? होय. देवराज, तुम्ही रेषेची माडी चढता? तुम्ही रेषेची माडी चढता का? होय. पोरा रे, कारण काय जाणून घ्यायला हवं. दारूच्या अड्ड्यावर माणूस का जातो? दारू ढोसायला. जुगारांच्या अड्ड्यावर का जातो? जुगार खेळायला. अरे रेषेची माडी का करतो? रेषाचा आवाज भोगायला. मी त्या भावाने विशाल होईल. आपला कर्तव्याची गोड फळं या भावाला मोठ्याला देईल. पण आई तरुणाच्या अंगावर पाहू शकतो. हा तुझा अपराध अक्षम्य आहे. अपराध? आणि म्हणून शासन ठरलेलं. आज जर मी तुला क्षमा केली ना, तर ही तरुणाई अशीच वाया जाणार आहे आणि प्रत्येकजण मन मानेल त्या पद्धतीने वागणार आहे. म्हणून शासन ऐक, तुम्ही मला अपराधी ठरविलं तर हद्दपारचं शासन ठोठावलंय. मान्य, पण दादा बालपणापासून आज मितीतोवर तुमचा शब्द म्हणजे तळहातावरचा फोड समजलो. दादा तुमच्या आज्ञेची अवज्ञा केव्हाही नाही. दादा मान्य, पण दादा तुम्ही दिलेला हद्दपारचं शासन भोगण्यासाठी तुमचा बंधू चंद्रशेखर कायमचा जातो. कुठं निघाल? हद्दपारचं शासन भोगायला. त्यावर मौल्यवान अलंकार आहेत, दागदागिने आहेत, वस्त्र अलंकार. राणा मनात कडेकंटकात वनवन भटकत असताना दुरुपयोग होणार आहे त्याचा. आणि म्हणून हे वस्त्रलंकार उतरवून ठेव. अरे उत्तर या दावर धारा करून ठीक आहे ना.
ध्यानी ठेवा दादा, सत्य नेहमीच सत्य असतं. सत्याला शब्द पातळाचा तास नेऊन जरी काढण्याचा प्रयत्न केला असेल तरी एक ना एक दिवस ते धीर गंभीर गर्जनेनं वर येतो आणि साऱ्या जगाला आपसून सांगतो की मी सत्य, मी सत्य. आणि तेच सत्य तुमचा बंधू चंद्रशेखराच्या बाजूने आहे ना दादा. बालपणापासून आज मी तिथं तुमची आज्ञा घेतल्याचं तुमचा कनिष्ठ भ्राता युवराज चंद्रशेखर कुठेही नाही हो गेला. कोणत्याही कार्याची सुरुवात दादा तुमच्या आशीर्वादाशिवाय नाही हो. म्हणून दादा तुम्ही दिलेला हातापार शासन भोगत असता दादा माझ्या दुर्दैव तर का मी मेला असेल ना दादा, तुमचे पवित्र चरण पुरुष केव्हाही नाही दिसणार आहेत पण फक्त एक जाता जाता तुमच्या कृपेचा वरद असतं युवराज चंद्रशेखरच्या मातीला एकच मिळत. जाता जाता फक्त तुमच्या आशीर्वादाची मला तुमच्या आशीर्वादाची प्रहार केला. ठीक आहे दादा तुम्ही मानलेलात म्हणजे युवराज चंद्रशेखरच्या मस्तकी ठेवलेला कृपेचा हात समजून चंद्रशेखर हद्दपार